सकाळपासून ना माझा नवरा मला विचारतो की जेवायला काय करायचं, जेवायला काय करायचं. सो मी त्याला अजून सांगितलेलं नाही आहे. त्याच्या पुढे इंग्रेडियंट्स ठेवते आता आणि त्यालाच गेस करायला लावते. बघूया तो किती चांगला गेस करू शकतो. गेस कर, चल मी जेवायला काय करणार आहे. सुकं बोंबील बटाट. रॉंग. बोंबील दिसले म्हणजे काय सुक्क बोंबील बटाट का? मग बोलला बोंबील बटाट. ते काय ओले बोंबील आहेत का? काय सांग. अरे तू ह्यावरून तरी बघ. पोतेंडी करणार आहे. ये आणि पोतेलडीच्या जोडीला काय? शिसोडी. ये कसलं शिसोडी? मांजळ्याचं. नो हळदीतलं. नो आंबट तिखट. नो. डीप फ्रीज मध्ये काय ठेवलाय? कोलंबाचं. ये किती हुशार आहे. बघितलं माझा नवरा स्वयंपाकात किती चांगला आणि परफेक्ट गेस करतो. व्हेरी गुड. गुड बॉय. कीप इट अप. किचन मध्ये दोघांनी मिळून स्वयंपाक करा आणि अशीच थोडीशी मस्ती मजा करत राहा. स्वयंपाक खूप स्वादिष्ट बनतो आणि रिलेशनशिप सुद्धा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय. टेक केअर.